आपल्या भारताच्या किनारपट्टीवर दोन्ही किनारपट्टीवर वेस्ट ईस्ट कोस्ट आणि वेस्ट कोस्टच्या भारत सरकारने एक त्यांचा जहाज आणि बंदर विकास या नावाने सागरमाला म्हणून योजना आपल्याकडे आणलेली आहे। पण सागरमाला योजनेमधून काय विकास करणार सागराचा, तर त्या ठिकाणी मोठमोठे तुमचे मेगापोर्ट बांधताना 2-2 किलोमीटर 3-3 किलोमीटरचे मेगापोर्ट एकमेकाला जोडणार आहेत, त्याच्यातून जलवाहतूक करणार आहेत। जलवाहतूक केल्यानंतर त्या किनारपट्टीवर असलेले बघायचे सांगितले आमच्या वलयसोच्या पद्धतीने त्या किनारपट्टीवर असलेले सगळ्या नद्या असतील खाड्या असतील यांची खोदाई करून त्या ठिकाणी त्याच्या वाहतुकीकरता उपयोग करणार आहे। वाहतुकी उपयोग केल्यानंतर त्या ठिकाणचं मँग्रोव्ह संपूर्ण नष्ट होणार आहे। मँग्रोव्ह नष्ट झाले तर मत्स्य संपदा संपूर्ण नष्ट होईल, का त्यांना नैसर्गिक जी काय त्या ठिकाणी एक असे प्राकृतिक गोष्टी संपूर्ण नष्ट होईल। खोदाई केल्यामुळे समुद्राच्या खाली तळामध्ये असलेले जे काही प्राकृतिक हे आहे मत्स्य संपदेच्या वाढीकरता मत्स्य संपदा टिकवण्याकरता ही सुद्धा बायोडायव्हर्सिटी ही संपूर्ण नष्ट होईल। आणि एकदा बायोडायव्हर्सिटी नष्ट झाली तर मत्स्य संपदा सुद्धा नष्ट होईल। मत्स्य संपदा नष्ट झाली पण एका बाजूला सांगता आम्ही सागराचा विकास करणार, सागराचा विकास काय ते हे भकास करण्याकरता हे सरकारचा, म्हणून आम्हाला या सागरमालेलाच तो विरोध आहे। आणि कोणाला देणार, ते जे मोठे मेगा पोर्टवाले आहेत त्याला आपण म्हणतो आज रिलायन्सवाला आहे, याने सगळ्यांनी वाटून घेतल्यात। कुठल्या राज्यामध्ये रिलायन्सने काम करायचं, कोणी आपल्या याने तुमचं अदानीने काम कुठे करायचं, आणि त्यांचे ते पोट येऊन आमच्या किनारपट्टीवरला आमच्या सगळ्या मच्छीमारांचं रोजीरोटी त्यांचं जीवनमान संपूर्ण नष्ट होण्याचं अशी एकंदरीत या सरकारची आहे। आम्ही त्याला आमच्या देशातील सर्व मच्छीमारांना मोठ्या प्रमाणात एक आणि त्याकरता भीषण आंदोलन आम्ही याच ठिकाणी आम्ही आता 21 नोव्हेंबर जागतिक मच्छीमार दिन साजरा करतो। ते साजरा करता आम्ही आनंदाने साजरा करण्याकरता हे करत असताना सरकारला ह्याला विरोध करू आणि सरकारला ही फार मोठी किंमत मोजावी लागेल। माझो पयलो अपील आयज ब्रिक्स 5 कंट्री आमचे गोंयान येलेले आसा। हांव मागता हे 4 कंट्रीचे प्रायम मिनिस्टर आमचो इंडियेचो प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीक सांगचे की आमचे आनी सांगचे तेका आनी कळोवचे की हो दर्यो आमचो फिशरमॅनाचो आनी हो दर्यो हो विकनाका, आयज विकूंक शकता सरकार। हांव गव्हर्मेंटाक इतलें सांगता की ही दर्यो तूं विकनाका आनी विकत काडले जाल्यार आमी फिशरमॅन गोंयचे फिशरमॅन आनी नॅशनल फिशरमॅन आख्खो इंडियेचो फिशरमॅन चळवळ करतलो आनी ही नॅशनलायजेशन ऑफ रिवर आमचो स्ट्रॉंग विरोध आमी जाय जाल्यार आमी धरना एजिटेशन सगळें करतले।